कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक ओम गणेश साई मंगल हॉल, सौ वैशाली वासुदेव माडिये, प्रोप्रायटर श्री मंगेश वासुदेव माडिये, माडिये परिवार, चर्च शेजारी, वराडकट्टा, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग। 02365 22 54 10, मोबाईल नंबर 94 22 37 97 10। श्री मामा माडिये 94 23 51 20 70। मंगेश कॅटरर्स, आपलं समाधान हेच आमचं ध्येय। 1975 पासून विसर, मुंबई, कट्टा, ओरोस, कणकवली आणि आउटडोर केटरिंग। नीरज 98 22 42 42 58, मंगेश 91 10 24 28 81, शैलेंद्र 98 69 07 88 75।